गोयच्या पर्यटन थळांच्या लिस्टात आता कुणयची तपोभूमी आयल्या। पर्यटन मंत्री बाबू आजगावकरान तपोभूमीक पर्यटन स्थळाचो दर्जो जाहीर केलो। तपोभूमीत चल्ला ते काम फकत भारतातूच न्ही, जगात नाव जावपासारखे म्हूण बाबू उलयलो। तपोभूमीचो पीठाधीश स्वामी ब्रह्मेशानंदान तपोभूमीक टुरिझम स्टेटस दिलो म्हूण बाबूचे उपकार मानले। आज जे तपोभूमीचें जे काम जाल्लां, तुम्ही समजनाका तें काम सोंपें म्हणून आमी सगळे एकठांय जावपाची गरज आहा। हें व्हडलें कार्य, हेजी तुलना देशांनी अख्ख्या संवसारान कोण दिवंक शकना, हेजी तुलना करूंक शकना ह्या कार्याची। हें कार्य जें आहा तें महान कार्य, जी तपोभूमी आहा खरेंच हें कार्य बरें कार्य फुडें व्हरता। तेजे खातीर टुरिझम मंत्री म्हणून हांव हें जें स्थळ आहा हें पर्यटन स्थळ म्हणून डिक्लेअर करता आनी हें करपा खातीर हांव पर्यटन आमच्या डिपार्टमेंटा कडल्यान जाता तितलें पावल फुडें मारतलो। आज मला सांगण्यास आनंद वाटतो की आज जे त्यांनी आम्हा सगळ्यांना जे गिफ्ट दिलेलं आहे की त्यांनी सांगितलं की तपोभूमी जी आहे ती आता गोव्याच्या नकाशावरती जी असलेली तपोभूमी आता विश्वभर हे पर्यटन स्थळ म्हणून गोव्याचाही नावलौकिकामध्ये तपोभूमी हे जे आहे ते एक मानाचा तुरा म्हणून खोवला जाईल। आणि त्यासाठी आज त्यांनी आम्हाला हे जे एवढं मोठं गिफ्ट दिलेलं आहे त्याबद्दल बाबूंना खूप खूप धन्यवाद। दर वर्सा भशेन मुंबईच्या टाटा मेमोरियल हॉस्पिटलांतल्या भुरग्यांचे कोकण रेल्वेन मडगांवां स्वागत केलें। ह्या भुरग्यांक कॅन्सराचे दुयेंत आसा, तांची ट्रीटमेंट चालू आसा। तांच्या तोंडावयलो हांसो तांच्या ह्या दुयेंसाचेर सध्या वखद जाला। जब से दिवाली ख़त्म हो जाते बच्चे लोग टाटा हॉस्पिटल के जो पेशेंट आते हैं पूरी दुनिया अपने भारत से हर एक जगह से पेशेंट ट्रीटमेंट के लिए आते हैं। तो बच्चे लोग जैसे दिवाली ख़त्म होते कभी गोवा जाएंगे कभी गोवा जाएंगे, मतलब जो लास्ट ईयर जाते हैं उनको पता चलता है कि अगले साल में 10 बच्चों को ये फैसिलिटी मिलना है। कोकण रेलवे ने आज करीबन 1999 से आज 17-18 साल हो गया 3 टायर एसी की फैसिलिटी हर साल दिवाली के बाद में हम लोग को पेशेंट के लिए अरेंज किए। इसकी वजह से हर जो बच्चे आते हैं उनको एक गोवा की जो खुशबू है, गोवा की जो सराउंडिंग एरिया वो घूम के बहुत अच्छा लगता है। आगे की ट्रीटमेंट के लिए वो एंजॉय करते हैं। मैं कोकण रेलवे और गोवा टूरिज्म का धन्यवाद करता हूँ। घेऊया एक ब्रेक।